काय काय पदार्थ आपण स्वतः करून खाल्ल्याशिवाय कळत नाही चांगले होतात की नाही ते, म्हणून आपण स्वतः करून बघायला पाहिजे, मग कळतात आपल्याला. कळतील ना आता. नमस्कार मंडळी, लय भारी ब्लॉग मध्ये मी वैभव तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आता 2 दिवस झाले तुम्हाला आई जेवणासाठी काय काय रेसिपी बनवायला हव्या ते दाखवत होती. आता बोलू काहीतरी नवीन करूया, तर एक नाश्त्यासाठी रेसिपी दाखव. तर तिला सांगितलं एखादी नवीन रेसिपी दाखव, त्यामुळे एकदमच नवीन तिने रेसिपी शोधून काढली. मला काय माहिती नाही रेसिपी कोणती आहे, आणि बहुतेक तिला तरी माहिती आहे की नाही काय माहिती. तर आता आपण जाऊया किचन मध्ये आणि बघूया की आजची ही नवीन रेसिपी कोणती असणार आहे. बहुतेक ती तुम्हालाही नसेल माहिती, त्यामुळे व्हिडिओ बघत राहा. काय आता माहितीये सांगते, आता खाल्ल्यावरच कळेल. तर जाऊया आपण किचन मध्ये. नमस्कार, कशा आहात तुम्ही? काय सांगत होतास माहिती नाही म्हणून? अरे कोणती रेसिपी बनवणार आहेस ती? हे बघ, मी आता एक बीट घेतलंय किसून. हे एक बीट 1/2 किलोचं आहे, ते मी किसनीवर किसून घेतलंय, त्याची साल काढून आता मी हे मिक्सरला लावणार आहे. मला सांग, तू बनवली आहेस ही रेसिपी आधी? नाही बनवली आहे, पण मला माहिती आहे कशी बनवायची आहे, ते दाखवते तुला. बघूया ना. आता त्यामध्ये हे 1 चमचाभर जिरं घालणार आहे. हे बघ टाकलं आईने 1 चमचाभर जिरं. हा, आणि आता मिक्सरला बारीक वाटून घेऊया. ओके, आता हे मिक्सरला ही बारीक वाटून घेते आहे. पण पोटभर आहे का हा नाश्ता? पोटभर आहे, खाल्ल्यावर तुला कळेल. आणि एका बिटात होईल सगळ्यांना. आता बघूया हे काय करणार आहे. नक्की नाश्त्याला 4 माणसांना भरपूर होत. बर, थोडस पाणी घालते मिक्सरला, त्यांना बारीक होत नाही. हे टाकलाय मी थोडस पाणी. हे बघा, हे एकदम बारीक वाटून झालंय. थोडस पाणी टाकून एवढं बारीक वाटून घ्यायचं. बरं, जाय वैभव. आता ते भांड घेऊन ये, मला पीठ मळायचंय. कोणतं? ते मोठं भांड. चालेल. ए बाबा, ह्याच्यात पीठ कसं मळणार? अरे मग असं काय तू पळवून बघ. असं बाहेर यामध्ये पीठ मळायचंय मला. आता हे चपातीचं पीठ आहे, ते मी यामध्ये चाळून घेते. किती घेतलंय ते आपण अंदाजे घ्यायचं, 2-3 वाट्या घ्यायचं पीठ. बरं, आता हे आई 3 वाटे पीठ चाळून घेते आहे. तुमचा आता किती तुम्ही बनवणार त्याच्यावर अवलंबून आहे. बर, 4 माणसांसाठी हवं असेल तर 3 वाट्या यांनी पीठ घेतलं आहे. अंदाजाने सांगते, नाहीतर म्हणतील 3 वाट्या सांगते, वाट्या दाखवतच नाहीये. तर जे काय आई सांगत असते ते अंदाजे सांगत असते, त्या अंदाजाने तुम्ही सुद्धा थोडं कमी जास्त करू शकता. बीट तर खायलाच पाहिजे, कारण बीट रक्त शुद्धी करण्यासाठी, रक्त वाढीसाठी चांगलं असतो. आणि नाश्ता पण होऊ शकतो. आणि एक नाश्ता पण होतो वेगळं. काय नाश्ता करायचा तर हा वेगळा जरा एक प्रकार नाश्त्याचा. आपण रोजच काहीतरी पोहे काहीतरी करत असतो, नाहीतर रवा, त्यापेक्षा असं एकदा काहीतरी बनवायचं. रोज आपण काय वेगळं बनवत नाही, एखाद्या दिवशी असं वेगळं बनवायला काय हरकत नाही. बघूया ना आता, नाही तर एकदमच वेगळं करून टाकशील. चवी पुरत मीठ घालायचं पिठामध्ये. आता हे 1 चमचा लाल तिखट आहे, नुसतं लाल तिखट आहे, ते पण घालून घेऊया. हे टाकलं आहे 1 चमचा लाल तिखट. आता हे बीट वाटून घेतलंय, ते पण यामध्ये घालून घेऊया. हे टाकलं आईने बीट. पहिलं आधी बीट मध्येच पीठ मळून घ्यायचं, बघूया किती हे होत आहे ते. आणि मग लागलं तरच त्यामध्ये पाणी घालायचं, जास्तही पाणी घालायचं नाहीये. जास्तीत जास्त पिठामध्येच घ्यायचं, हवं तर असेल तरच घालायचं पाणी. ताई आता ह्याला व्यवस्थित मळून घेते आहे. आता ह्याच भांड्यामध्ये मी थोडस पाणी घेतलंय, तेच आता थोडं थोडं घालून मी परत पीठ मळून घेते. एकदम हे ओतायचं नाही, थोडं थोडंच घालून घ्यायचं. पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचंय. आता एक पीठ मळून घेते आहे, आणि तुम्हाला लक्षात आलं असेल की आजचा आपला व्हिडिओ मराठीत असणार आहे. नाही तर असं नको व्हायला. आता 2 दिवस आपण मालवणीत व्हिडिओ बनवले, तर आता बोललो काय की 1 दिवस मराठीत व्हिडिओ बनवूया. पीठ आपलं आता मळून झालं, हे बघ मळलंय. आता थोडस मी तेल टाकणार आणि थोडं त्याला अजून मळून घेणार. टाकलं आईने थोडस तेल. आता आईचं सर्व पीठ मळून होऊ द्या.
त्यानंतर आपण पाहूया की पुढे काय करायचं इथे. याला आता मी भाजी होईपर्यंत झाकून ठेवणार आहे, कारण या पुऱ्यांबरोबर खाण्यासाठी मी भाजी बनवणार आहे. कोणती भाजी? बटाट्याची भाजी बनवणार आहे. भजी की भाजी? भाजी. अच्छा, तर दुसरी रेसिपी पण असणार आहे. पीठ मळून झालंय, आता याला झाकून ठेवूया भाजी होईपर्यंत, म्हणजे थोडस त्यामध्ये ते पीठ आणि चांगलं मुरलं जाईल. ठीक आहे, तर त्याला मी बाजूला ठेवते, कारण इथे मला आता भाजी बनवायची आहे. पुऱ्यांबरोबर खाण्यासाठी मी भाजी बनवणार आहे, त्यासाठी हे 5 बटाटे घेतले आहेत उकडून. बरं, त्यामध्ये हा पातळ कापून कांदा घेतलाय, एक टोमॅटो पातळ कापून घेतलाय, आणि थोडस बीट ठेवलंय मी कलर येण्यासाठी, आणि हे लाल तिखट घेतलंय 1.5 चमचा, हे कमी तिखटवाला आहे, आणि हे मॅगी मसाल्याचं एक पाकिट त्यामध्ये घालणार. तुमच्याकडे जर दुसरा कुठला मसाला असेल गरम मसाला तर तोही घालू शकता. एवढं साहित्य मी वापरणार आहे आणि चवी पुरतं मीठ घालणार आहे. बरं, तर आपण सुरुवात करूया भाजी बनवायला. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये तेल टाकून घेऊया. किती? अंदाजे 4 चमचे तेल टाकायचं, कारण कांदा आणि टोमॅटो चांगला त्यामध्ये शिजला पाहिजे. तेल चांगलं तापल्यावर त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. हा टाकला आहे नाही कांदा? कांदा असा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये हा टोमॅटो घालून घेऊया. कांदा चांगला परतून झाल्यावर आईने त्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला आहे. गॅस फुल ठेवला आहे टोमॅटो घातल्यावर सुद्धा, आणि आता त्यामध्ये मीठ घालणार आहे, म्हणजे आपला कांदा लवकर शिजला जाईल. किती टाकणार आहे मीठ? मीठ 1 चमचाभर घालणार. तर हे टाकलं आईने 1 चमचाभर मीठ, आणि आता टोमॅटोला सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. हे बघ तेल सुटलंय टोमॅटोला. बरं, आता त्यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊया. थोडीशी म्हणजे किती? थोडी 1/2 चमचा. तर हे टाकली आईने 1/2 चमचा हळद, आणि हे लाल तिखट घेतलं आहे तेही घालून घेऊया. हे टाकलं लाल तिखट. हा, गॅस मी स्लो करते थोडा आता मसाला घातल्यावर. हे सर्व टाकून आईने गॅस स्लो केला आहे, आणि आता त्यामध्ये हे बीटही थोडस घालणार आहे. थोडस ठेवलंय, तर हे तिने थोडस कलर येण्यासाठी बीट ठेवलं होतं तेही टाकून घेतलं आहे त्यामध्ये. यालाही चांगलं ढवळून घ्यायचं तेल सुटेपर्यंत मसाला घातल्यावर. हे बघा तेल सुटलंय चांगलं, आणि कलर सुद्धा छान आला आहे. बघा मस्त असा कलर झालेला आहे याचा. आणि आता त्याच्यामध्ये थोडस पाणी घालते. हे टाकते ती थोडस पाणी. थोडस म्हणजे थोडस घालायचं पाणी शिजेपर्यंत. टोमॅटो जरा शिजायला पाहिजे, कांदा टोमॅटो. आता हे टोमॅटो पण आता चांगला शिजला आहे ह्यामध्ये पाण्यामध्ये. ठीक आहे, आता हा मॅगी मसाला घेतला आहे तोही घालून घेते. हा टाकला आईने 1 पाकिट मॅगी मसाला. गॅस स्लो करते. त्याला हे व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आणि हे बटाटे उकडून घेतले आहेत, हे सोलून घेतले आहेत मी, त्यांना कापायचं नाही. हे असं जरास चिरडून घ्यायचं हे बघ असं. ठीक आहे, तर हे 5 बटाटे घेतले होते आणि त्यांना व्यवस्थित चिरडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्यांना चिरडून घ्यायचं, फोडी करायचं नाही, असं ठेवायचंय. बर, आणि आता त्यामध्ये हे घालून घेऊया. हॅलो. हा, आणि हे ते बटाटे त्यामध्ये आईने टाकून घेतले आहेत. परतून घेऊया चांगलं. हे बघा आपलं याच्यामध्ये परतून झालंय, आणि आता थोडस मी परत पाणी घालणार आहे, कारण आपल्याला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे. कलर तर 1 नंबर आलेला आहे माझ्या, आता तोंडाला पाणी सुटले कलर बघून. तर बघूया टेस्ट केल्यावर की कसं नक्की लागते ही भाजी. मस्त सुगंध सुटलाय, खाल्ल्यावर अजून कळेल तुला. बघू ना आता भाजी ते चांगली याला जरा उकळी येऊ दे. उकळी आली की बंद करूया. हे बघा कशी मस्त उकळी आली आहे. बर, आणि छान झाली आहे आपली भाजी. आता मी गॅस बंद करून घेते, मला जास्त सुकवायची नाहीये भाजी. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया. ठीक आहे, एक उकळी आल्यानंतर आईने गॅस बंद करून टाकला आहे. आता काय करणार आहे? मी झाकून ठेवते आणि मी आता पुऱ्या बनवायला घेते. फ्रीजवर आता झाकण ठेवून देऊया. तर आपली आता भाजी करून झालेली आहे. आता आईने पीठ झाकून ठेवले पुऱ्यांचं, तर बघूया किती वेळ ठेवते ती. आणि आपली जी नवीन मंडळी आहेत ती व्हिडिओ बघताना ते पहिल्यांदाच आमचा व्हिडिओ बघतात, आणि त्यांना प्रश्न पडतो की आम्ही कुठे राहतो, ही म्हणजे आमची बाग कुठे आहे आणि सगळं काही कसं काय करतो. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं की आमचा जो पहिला व्हिडिओ आहे ज्यामध्ये आम्ही संपूर्ण आमची ओळख करून दिलेली आहे, तर त्याची लिंक मी दररोज डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवलेली असते. या व्हिडिओची सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ती व्हिडिओची लिंक मिळेल.
तुम्ही काय करायचं, व्हिडिओ बघून झाला की एकदा डिस्क्रिप्शन चेक करायचं आणि त्यामध्ये गेल्यावर तुम्हाला समजेल की आम्ही कुठे राहतो आणि बाकी गाव वगैरे कोणतं आहे ते सगळं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये समजेल. गॅलरीमध्ये आलोच आहे तर तुम्हाला जी फुलं त्या दिवशी आई बोललेली की तुम्हाला फुलल्यावर दाखवते, ती मला सांगितली दाखव म्हणून, ती सगळी फुलं तुम्हाला आता मी दाखवतो. चला बघूया. ही बघू शकता, ही मस्तपैकी आपली सगळी पिवळी फुलं गुलाब फुललेली आहेत आणि एका टायमाला बघा किती फुलली आहेत ते. ही आहेत आपली गुलाबी कलरची गुलाब. त्यानंतर हे तुम्ही जास्वंदीचं फुल बघू शकता किती मस्त फुललं आहे. हे एक कलरचं आहे आणि हे बघा हे आहे लाल कलरचं. तर अशा प्रकारची ही बाग तुम्ही आता बघितली. आता बघूया घरात जाऊन की आईची म्हणजे तिने वडे करायला घेतले आहेत की नाही. वडे नाही, पुऱ्या. काय पुऱ्या आहेत ना? हा, पुऱ्या करायला घेतल्या की नाही? अरे होत आहेत की नाही आजच्या दिवसात तुझ्या पुऱ्या लाटून? अरे होय होय, मी पहिल्या लाटून घेतल्या पुऱ्या. बघूया, लाटून पण झाल्या. थोड्या लाटून ठेवल्या म्हणजे आपल्या माणसांचा बघताना वेळ जाऊ नये. अच्छा, इतकी काळजी? काय मोठा होतो आणि मग कंटाळा येतो बघायला, त्यापेक्षा मी पहिल्याच लाटून घेतल्या. आता तुम्हाला मी एका गोळ्याच्या पुऱ्या लाटून दाखवते. बघूया बरं काय करतेस ते. केवढा गोळा घेतलेला असा? बघ एवढा एवढा घ्यायचा गोळा, थोडा चपाती पेक्षा मोठा घ्यायचा. तर थोडा मोठा गोळा घेऊन आपल्याला त्याला असं चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. हे मी पीठ लावत नाहीये ह्याला गोळ्याला, चपातीला आपण पीठ लावतो तसं याला पीठ नाही लावायचं. तरी पण होतात का? हा तरी होतात, म्हणजे आपलं पीठ नाही तर मग तेल खराब होतं, करपतं पीठ असलं की. म्हणून पीठ मळताना घट्ट मळून घ्यायचं, म्हणजे लाटताना पीठ लावायची गरज लागत नाही. बघा मी पीठ लावायच्या आधी लाटते, कधी पण पुऱ्या करताना हे एक लक्षात ठेवायचं. तर पीठ लावायच्या आधी आईने चपाती लाटून घेतली आहे. हे बघा एवढी मोठी मी चपाती लाटून घेतली आहे, पळपटा एवढीच. बरं, एकदम जाडही नाही आणि एकदम पातळही नाही. हे बघा एवढी अशी मध्यम लाटून घ्यायची. ठीक आहे. आणि आता ह्या तांब्याने मी कट करून घेणार आहे. झटकी पड. हा बघ असं. तर हे आता आई तांब्यानेच पुऱ्या करून घेते आहे. अशा काढून घ्यायच्या. सोपं काम आहे. आणि असं घट्ट पीठ मळलेलं असलं आणि हे एकावर एक अशा ठेवल्या तरी त्या चिकटत नाही, आपण सहज तेलामध्ये सोडू शकतो. पीठ पातळ झालं तर ते हाताला पण चिकटतात आणि सोडताना लांबट होतात, म्हणून पीठ घट्टच म्हणून ठेवायचं. सगळ्या पुऱ्या करून घे, त्यानंतर पाहूया आपण. पुऱ्या माझ्या लाटून झाल्या आहेत. इकडे मी तेल तापत ठेवलंय, बघते आता तेल तापलं काय. कारण असं वेगळं काय बनवायचं असलं म्हणजे त्यांना लवकर भूक लागते मुलांना. तर आता मी पटापट या पुऱ्या तळून घेते. तेल पण चांगलं तापलंय, जास्त करपवायचं नाहीये. जास्त करपवल्या तर त्याचा कलर दिसत नाही पीठचा. हे बघा किती छान दिसत आहे पुऱ्या. कलर तर भारी दिसतोय पण आता कशा झाले आहेत काय माहिती. खाल्ल्यावर कळेल तुला, मग म्हणशील छान झाले आहेत. बघते ना. अरे पण बघू ना. काय अजून अजून मागशील ना तेव्हा बघते. मग तारीफ स्वतःचीच स्वतः स्वतःची स्वतःच करायची असते. बघ कशा फुगले टुनटुनी फुगले आहेतच आणि त्यामुळे चवीला सुद्धा भारीच असणार आहे. बघाल तर आई तर आजच्या रेसिपीची खूपच जास्त स्तुती करते. पहिल्यांदा बनवते तरी पण कॉन्फिडन्स तिच्या काहीच्या काहीच आहे. आणि बघूया इथे आता ती तळून घेते आहे. तर सगळ्या पुऱ्या तळून होऊ दे, त्यानंतर मी खाऊन तुम्हाला सांगेनच. तुम्ही पण अशाच प्रकारच्या पुऱ्या एकदा बनवून पहा आणि मुलांना पण द्या आणि तुम्ही पण खाऊन बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. काय काय पदार्थ आपण स्वतः करून खाल्ल्याशिवाय कळत नाही चांगले होतात की नाही ते, म्हणून आपण स्वतः करून बघायला पाहिजे, मग कळतात आपल्याला. कळतील ना आता. तर अशा प्रकारे आपले या पुऱ्या, पुऱ्यांबरोबर खाण्यासाठी थोडस दही घेतलं आहे आणि ही आपली भाजी. आता ही भाजी देऊया. ही गरमागरम बटाट्याची भाजी सुद्धा तयार झाली आहे. कलर बघा किती मस्त आला आहे ते.
तर आता हे मी भाजी पण घेतली आहे, बघूया खाऊन की कशा झाल्या आहेत ते पुऱ्या। तर आता बघूया खाऊन आणि कसं झालंय ते तुम्हाला मी लगेचच सांगतो। चेन बिन एकदम व्यवस्थित आहे, काल चुकून चेन इकडे राहिलेली, मी बघितलं काही जण कमेंट करून पण सांगितलं, आज व्यवस्थित लावून घेतलेलं आहे। भाजी बरोबरच खाऊन बघूया आपण। पहिल्यांदाच खातोय मी पण एकदम भारी झालेले आहेत, म्हणजे तुम्हाला करून बघायला काही हरकत नाही। नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका। घरी राहा, सुरक्षित राहा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा। आई साईडने सांगते की नवीन असाल तर सबस्क्राईब करा म्हणून, पण ठीक आहे बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही सबस्क्राईब पण करू शकता। मग तुम्हाला जर भाजी करायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट रेडीमेड दही घेऊन येऊ शकता, त्याबरोबर पण ह्या पुऱ्या करून खाऊ शकता। काही जणांनी सांगितलं होतं बाकीच्यांना पण दाखवा म्हणून, तर हा माझा छोटा मुलगा इथे बसलाय, इथे त्याला जमिनीवर बसायला आवडतं, टेबलावर बसायला आवडत नाही जेवायला, म्हणून तो खाली बसतो रोज। सांग ना मग, एक नंबर झालंय। हा चल मग, घे तुझं, चल।